सर सर सध्या इलेक्शनाची तयारी कशी चालली आहे आणि कसं प्रतिसाद मिळता? इलेक्शनची तयारी तशी इलेक्शन म्हणजे तयारी अशी खास नाही, परंतु जे आमचे काही संपर्क अभियान चाललं त्या संपर्क अभियानाच्या माध्यमातून ते दोन्ही वडीच्यात म्हणजे संपर्क अभियान आणि इलेक्शनाची तयारी अशी म्हणपाक गरज ना, परंतु खरी तयारी जी आसा ती 3-4 महिने पयलीं सुरू जातली. परंतु आता एक सगळ्या मतदारसंघांनी एक फेरी जी आसा ती पूर्ण जाल्ली आसा. सगळ्याकडे गाठी भेटी मेळप जे प्रतिष्ठीत लोक आसात काही सामान्य हें आसात तांकांय मेळपाचे कार्यक्रम चालू आसा आणि संपूर्ण देशभरात चालू आसा. संपर्क अभियानाच्या माध्यमातून जवळजवळ 30 मे ते 30 जून असं ठरयलें, परंतु आणि जवळजवळ 18 दिसांनी हें अभियान वाडयल्लें आसा. ते 18 जुलय पासून चलतलें आणि ताचे नंतर 20 जुलयाक पार्लमेंटाचे मॉन्सून सेशन सुरू जातलें. सर सध्या काँग्रेसचे सुद्धा या फील्ड येथून उतरलेले आसा, म्हणजे कॉन्टेस्ट करपाचे आसा. कितें दिसता तुमकां ते टॅकल करतले? अपोनंट कोण आसा स्ट्रॉंग? कोण तांचो उमेदवार ते ठरयतले. पण जनतेच्या आणि मतदाराच्या आशिर्वादान कोणी जर उमेदवार असलो तर उत्तर गोंयची जनता ही भारतीय जनता पक्षातून निवडून दितली हातूंत अजिबात शंका ना. आणि ह्या संदर्भात कोण उमेदवार असो तो पक्ष ठरयतो. सगळ्यांनी येवचें, सगळ्यांनी उमेदवार जितले जाण आहात आनी निश्चित निवडणूक ही लोकशाहीन कोणाकूच कोण हें करूं शकना आणि सगळ्यांनी निवडणुकीत भाग घेतलो. थँक्यू सर.